हाय फ्रेंड्स, मी मनीषा वारंग स्वागत करते आपलं वुलन वंडर स्टुडिओ या यूट्यूब चॅनलवर। इथे आपण ब्लाऊजचं जो स्वेटर बनवत आहोत त्याची बॅक साईड पाठीमागची बाजूचं विणकाम मी तुम्हाला दाखवणार आहे। त्यासाठी सळीवर मी इथे 121 टाके घेतले आहेत, कारण बकुळीच्या फुलांसाठी जे आपल्याला टाके लागतात ते 4च्या पाढ्यात अधिक 1 असे लागतात, म्हणजेच मल्टिपल ऑफ 4 + 1। तर इथे मी 120 टाके घेऊन त्याच्यामध्ये 1 टाका वाढवून 121 टाके घेतलेले आहेत आणि इथे मी तुम्हाला ही बॉर्डर विणून दाखवते आहे। आपली बॉर्डर 1 टाका सुलट 1 टाका उलट अशा पद्धतीची आहे। तर इथे मी 1 टाका उलट 1 टाका सुलट 1 टाका उलट अशा पद्धतीने इथे बॉर्डर विणते आहे आणि ही बॉर्डर आपल्याला फक्त 1.5 इंच होईपर्यंतच विणायची आहे। त्याच्यापुढे आपल्या बकुळीच्या पॅटर्नच्या फुलांचं डिझाइन चालू होणार आहे। इथे बॉर्डरला पण मी 121च टाके घेतले आहेत आणि आपल्या बकुळीच्या फुलांचं जे डिझाइन चालू होणार आहे त्याच्यासाठी पण मी 121 टाके घेतले आहेत। अशा पद्धतीने मी आपली ही बॉर्डर कंप्लीट केली आणि इथे बकुळीच्या फुलांची डिझाइन चालू करते। बकुळीच्या फुलांची डिझाइन नेहमी उलट्या बाजूनेच चालू होते, त्यासाठी 1 टाका उलट घेतला आहे। उजव्या सळीवर मी डाव्या साईडले 3 टाके घेतले आहेत आणि ते तिन्ही टाके एकत्र विणले आहेत। त्यानंतर डाव्या सळीवरचे 3 टाके मी कमी केले, पुन्हा 1 टाका उलट, पुन्हा उजव्या सळीमध्ये मी 3 टाके एकत्र घेतले। उजव्या सळीवर डाव्या सळीतले 1 2 3 लोकर गुंडाळली, ती सळी बाहेर काढली त्या 3 टाक्यांमधून, पुन्हा मी एकदा मध्ये लोकर गुंडाळली आणि पुन्हा तीच सळी मी त्याच 3 टाक्यांमध्ये टाकून लोकर गुंडाळून अशा प्रकारे 3 टाक्यांचे मी तिथे 3 टाके विणून घेतले आहेत। जेवढे आपण डाव्या सळीवरचे टाके कमी करतो ना, तेवढेच टाके आपल्याला उजव्या सळीवर वाढवायचे असतात। इथे जरी तुम्हाला असं वाटत असेल की इथे मी तुम्हाला फास्ट शिकवते आहे, तर याच्या अगोदरच्या पार्टमध्ये बकुळीच्या फुलांची डिझाइन कशी विणायची हे मी एकदम डिटेलमध्ये सांगितलेलं आहे आणि त्याचप्रमाणे मी हे प्रोजेक्टवर अप्लाय केलेलं आहे। तिथे मी तुम्हाला काही वेगळं दाखवलं नाही आणि इथे काही मी तुम्हाला वेगळं दाखवत नाही आहे। सेम जशीच्या तशी विणायची पद्धत आहे, फक्त तिथे टाके कमी घेऊन दाखवलं आहे आणि ह्या प्रोजेक्ट असल्यामुळे आपल्याला इथे टाके आपल्या प्रोजेक्टप्रमाणे घ्यायचे आहेत, म्हणून मी इथे तसेच टाके वाढवून ही डिझाइन चालू केलेली आहे। बकुळीच्या फुलांची डिझाइन उलट्या बाजूने चालू जरी झाली असली तरी पण ती दिसायला आपल्याला राईट साईडवरच दिसते आणि खूप सोपी डिझाइन आहे, सहज येण्यासारखी आहे आणि जास्त कोणते टाके डोक्यात ठेवावे, किती लागतात त्याचाही त्रास नाही आहे।
सहज जमण्यासारखी आहे. 4 टाक्यांची डिझाईन आहे. 3 टाक्यांचा एकत्र 1 टाका आणि पुढचा 1 टाका उलट अशी 4 टाक्यांची डिझाईन आहे. आता बघा, शेवटला पण माझे 4 टाके राहिले आहेत आणि 4 टाक्यांची डिझाईन असल्यामुळे 3 टाके एकत्रपणे मी विणले आणि जो शेवटचा टाका राहिला आहे तो उलटच विणला. आता मिळाली आपल्याला सरळ बाजू आणि बकुळीच्या फुलांच्या पॅटर्नसाठी येणारी प्रत्येक सरळ बाजू सरळ टाक्यांनी विणायची आहे. त्यामुळे जी आता मला ही सरळ बाजू मिळाली आहे ती मी सुलट टाक्याने विणणार. सगळे टाके म्हणजे अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत सगळे टाके आपल्याला सुलट विणत जायचे आहेत. आता यानंतरची जी रो येणार त्याच्यामध्ये आपल्याला उलट बाजूची जी रो येते त्यामध्ये आपल्याला 3 टाके उलट विणायचे आणि त्याच्या पुढच्या 3 टाक्यांचा आपल्याला एकत्रपणे विचार करायचा आहे. या व्हिडिओत जर का तुम्हाला असं वाटत असेल मी डिटेलमध्ये शिकवलं नाही तर या अगोदरचा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने ही आपली विण दिसत जाते बकुळीच्या फुलांची. तर ही विण मी इथे पूर्ण विणून घेतलेली आहे आणि ही किती विणली आहे तर 10.5 इंच मी ही विण विणली आहे. त्याच्यात 1.5 इंच आपली बॉर्डर पण ॲड आहे. दीड इंचाची बॉर्डर आणि वरती असलेलं आपलं हे पॅटर्न असं मिळून टोटल बॉर्डर प्रमाणे 10.5 इंच मी विणला आहे बॉर्डरपासून. आता ही आपली रॉंग साईड आहे आणि इथून आपल्याला आर्म होल कटिंग करायचा आहे. मराठीत मुंडा कटिंग करणे असं म्हणतो. तर इथून आपल्याला मुंडा कटिंग करायचा आहे आणि त्यासाठी मी उलट बाजूने 5 टाके कमी करणार आहे. टाके आपण नेहमीच्या पद्धतीनेच कमी करायचे आहेत. 1 टाका विणला, त्याच्या पुढचा टाका विणला आणि सुरुवातीचा टाका दुसऱ्या टाक्यामधून बाहेर काढला. पुन्हा 1 टाका विणला, पहिला टाका दुसऱ्या टाक्याच्या डोक्यावरून बाहेर काढला. परत 1 टाका विणला, पुन्हा पहिला टाका दुसऱ्या टाक्याच्या डोक्यावरून बाहेर काढला. अशा पद्धतीने मला 5 टाके इथे कमी करायचे आहेत आणि मी इथे मोजून 5 टाके कमी करणार. अशा पद्धतीने इथे मी 5 टाके उलट बाजूतून कमी केले आहेत आणि सरळ बाजू पाहून आपल्याला उलट बाजूला कशा प्रकारचे टाके विणत जायचे आहे तेच टाके पण थोडं बघून करावं लागतं काम, म्हणून त्याप्रमाणे मी टाके विणत गेलेली आहे. उलट बाजूने आपलं जसं पॅटर्न आहे त्याप्रमाणे मी टाके विणत गेली आहे.
आर्म होलचं कटिंग दोन्ही बाजूनी आपल्याला करायचं असतं, राईट साईडने पण आणि रॉंग साईडने पण. इथे पाहू शकता मी रॉंग साईडने 5 टाके आपले कमी केले आहेत. आता ही आपल्याला सुलट बाजू राईट साईड मिळाली आहे आणि आता इथे जसे दाखवल्याप्रमाणे 5 टाके कमी केलेत तसेच राईट साईडमधून पण आपल्याला 5 टाके कमी करायचे आहेत. तर मी इथे तुम्हाला मार्क लावून दाखवते यासाठी, कारण की मग आपल्याला थोडं कन्फ्यूज नाही होत ना आपण किती टाके आपल्याला कमी करायचे आहेत किंवा काय. तर मी इथे मार्क लावून आपल्याला इथे 5 टाके जे कमी करायचे आहेत त्या 5 टाक्यांपर्यंतच मार्क लावलेलं आहे. पण तरीसुद्धा आपल्याला टाका कमी करताना 6व्या टाक्याची गरज लागते, कारण 6व्या टाक्यामधनं 5वा टाका कमी होतो. तर इथे दाखवल्याप्रमाणे बघा मी 5 टाक्यांपर्यंत मार्क लावला होता. तर 5वा टाका माझा सळीवर राहिला आहे, त्यासाठी मला 6व्या टाका सळीवरनं घ्यायचा आहे, तो विणून त्यामधून मला 5वा टाका कमी करायचा आहे. अशा पद्धतीने मी इथे माझे 5 टाके कमी केलेले आहेत आणि ही जी विण आहे जशीच्या तशी सरळ सरळ विणत जायची, तसं मी विणत जाते आहे. अशा पद्धतीने मी दोन्ही बाजूकडे म्हणजे राईट साईड आणि रॉंग साईड अशा दोन्ही बाजूकडून मी 5-5 टाके कमी केलेत. त्याच्यानंतर 4 टाके कमी करणार, 3 टाके कमी करणार, 2 टाके कमी करणार, 1 टाका कमी करणार. आता माझे 4 टाके कमी होणार आहेत. रॉंग साईडने पण 4 टाके कमी होणार आणि राईट साईडने पण 4 टाके कमी होणार आहेत. असं मी प्रत्येक वेळेला 5, 4, 3, 2, 1. मग लेफ्ट साईडचे मी 15 टाके कमी करणार आणि राईट साईडचे पण मी 15 टाके कमी करणार. अशा पद्धतीने टोटल मी 30 टाके म्हणजे 121 जे आपले सळीवर टाके होते त्या टाक्यांमधून मी 30 टाके कमी करणार आहे. मग मला सळीवर 91 टाके जे मिळतील ते 91 टाके मी 16 इंच येईपर्यंत आपलं जसं पॅटर्न आहे तसं विणत जाणार आहे. आता इथे सरळ बाजू आहेत, सरळ बाजूतून पण मी 4 टाके कमी करणार आहे. मार्क लावून घेते आहे आणि 4 टाके कमी करून जी डिझाईन आहे ती डिझाईन मी पुढे कंटिन्यू चालू ठेवते.
जी डिझाईन आहे तशी मी चालू ठेवते आहे. आता तिकडून 5-4 टाके कमी केलेले आहेत. आता मला 3 टाके कमी करायचे आहेत, 1 2 3. तर मी परत मार्क लावून घेते. अशा पद्धतीने मी दोन्ही बाजूतून 3-3 टाके कमी करणार, त्याच्यानंतर 2-2 टाके कमी करणार, त्याच्यानंतर 1-1 टाका कमी करणार आहे. बकुळीच्या फुलांची डिझाईन दिसायलाही सुंदर दिसते आणि बनवायला पण अगदी सोपी आहे. म्हणजे असं जास्त काही डोक्यामध्ये हा टाका कसा विणला असं काही डोक्यामध्ये ठेवण्याची गरज नाही आहे. खूप सोपी डिझाईन आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच ट्राय करा, तुम्हाला पण आवडेल. आणि एखादा प्रोजेक्ट बनवा छोटासा. बघा, आता इथे अशा पद्धतीने मी मुंढा कटिंग केला आहे आणि तो 16 इंचापर्यंत कटिंग झाल्यानंतर 16 इंचापर्यंत वाढवलेला आहे. आता पुढे मला 1 इंच वाढवायचा आहे, कारण आपलं जो ब्लाऊज एवढा स्वेटर आहे तो 17 इंचाचा आहे. त्यामुळे मला फक्त 1 इंच पुढे वाढवायचं आहे. पण त्या 1 इंचाच्या मध्ये मला गळा कटिंग करायचा आहे आणि त्या गळा कटिंगसाठी मी शोल्डर, दोन्ही बाजूला शोल्डरसाठी 30-30 टाके सोडलेले आहेत. लेफ्ट साईडला 30 टाके घेऊन मी मार्क केलं आहे आणि राईट साईडला पण मी 30 टाके घेऊन मार्क करते आहे. आणि मध्ये गळा कटिंगसाठी जे 31 टाके उरतात त्या 31 टाक्यांचा मी गळा कटिंग करणार आहे. आता ज्याप्रमाणे आपण मुंढा कटिंग केला ना, त्याचप्रमाणे आपल्याला सोबत एकत्र मधले जे गळ्याचं आहे 31 टाके ते सोबत आपल्याला कटिंग करायचे आहेत. आता पहिले शोल्डर जी विणायची आहे 30 टाक्यांची, ती जशीच्या तशी जी आपलं पॅटर्न आहे त्याप्रमाणे आपण ते विणत जाणार आहोत. म्हणजे गळाचा मार्क येईपर्यंत आपल्याला जेवढी शोल्डर आहे तेवढी विणून घ्यायची 30 टाक्यांची आणि त्याच्या पुढे आपल्याला गळ्याचं कटिंग करायला सुरुवात करायची आहे. तर अशा पद्धतीने मी इथे शोल्डर विणून घेतली मार्क येईपर्यंत. म्हणजे माझे 30 टाक्यांची मी शोल्डर विणली. आता मला गळा कटिंगचं करायचं आहे. तर मी पहिला टाका, आता इथे गळा कटिंग करण्यासाठी मी आपले पॅटर्न फॉलो फक्त एवढंच करणार की इथे सगळे स्टिचेस उलट उलट घेणार. म्हणजे 3चा 1 3चा 1 असं करून आपल्याला नाही करायचं आहे. तर एक एक टाका विणत जाऊन तो प्रत्येक वेळेला एकेका टाक्याच्या डोक्यावरून कमी करायचा आहे. पहिला टाका दुसऱ्या टाक्याच्या डोक्यावरून कमी करायचा, परत पुढचा 1 टाका विणायचा, पुन्हा परत तो पहिला टाका दुसऱ्या टाक्याच्या डोक्यावरून कमी करायचा. अशा पद्धतीने म्हणजे आपल्याला टाके कमी करण्याची एकच पद्धत आपण ही वापरतोय आणि त्याच पद्धतीने आपल्याला टाके कमी करायचे आहेत. आता ही आपली उलट बाजू आहे आणि उलट बाजूतूनच आपल्याला गळ्याचं कटिंग करायचं आहे, सरळ बाजूतून नाही करायचे. इथे मी तुम्हाला फास्ट फॉरवर्ड करून नाही दाखवलं आहे, खूप हळूहळूच दाखवते
की आपल्याला गळा कशा पद्धतीने कटिंग करत जायचं आहे किंवा गळ्याला शेप कशा पद्धतीने द्यायचा आहे. कसं आहे, गळा पण आपण सगळ्या प्रोजेक्टमध्ये असाच कमी करतो असं नाही, स्टेप बाय स्टेप कमी करतो. पण इथे त्याची गरज नाही आहे, कारण की गळा म्हणजे जास्त डीप नाही आहे. त्यामुळे आपल्याला मी एकाच वेळेला तो कटिंग केलेला आहे. शोल्डर पुढे आपल्याला जास्त वाढवायची नाही आहे. 1 इंचापर्यंतच आपल्याला ती घ्यायची आहे. गळ्यापासून वरती 1 इंचापर्यंतच आपल्याला वाढवायचं आहे. त्यामुळे मी इथे गळा एकाच वेळेला म्हणजे सगळे टाके कमी केलेले आहेत. गळ्याचे स्टेप बाय स्टेप कमी केलेला नाही आहे. पुढचा शोल्डरचा मार्क येईपर्यंत आपल्याला आपले टाके कमी करायचे आहेत. म्हणून आपण मार्क लावतो, कारण की मग प्रत्येक वेळेला आपल्याला टाके मोजायची गरज लागत नाही. असे मार्क नसतील तर आपलं साडीचं पिन जरी लावलात तरी पण चालणार आहे, किंवा एखादा धागा अडकवून ठेवायचा रंगीत, म्हणजे आपल्या प्रोजेक्टचा जो रंग आहे त्याचा कुठला तरी वेगळ्या रंगाचा धागा अडकवायचा आणि मार्क लावून ठेवायचे. काम पण आपलं अगदी सहज होऊन जातं त्यामुळे. असं 1 टाका विणून 1 टाका प्रत्येक वेळेला विणून दुसरा टाका 1 टाक्याच्या डोक्यावरनं काढला तर ती जी विण दिसते ना आपल्याला, जेव्हा तिथे जी विण तयार होते ती खूप अशी फाईन विण दिसते. म्हणजे एका साखळीत आपल्याला ती विण दिसते आणि खूप सुंदर दिसते. फिनिशिंगमध्ये येते ती विण. म्हणून आपण अशा पद्धतीने टाका इथे कमी करतो. हा आपला 31वा टाका आहे जो आपण इथे कमी करतोय. आणि अशा प्रकारे इथे आपल्याला ही विण दिसते. पहा, जो गळा कटिंग केला आहे ना त्याची विण बघा किती सुंदर दिसते, एका साखळीमध्ये दिसते. म्हणून आपण 1-1 टाका उचलून 1-1 टाका कमी करायचा. आता पुढची शोल्डर जशीच्या तशी विणत जायची. जे पॅटर्नमध्ये आपल्याला शोल्डर आहे त्या पॅटर्नमध्ये आपण आपली शोल्डर विणायची आहे. जेव्हा गळा कटिंग होतो ना तेव्हा ॲट अ टाईम म्हणजे एकाच वेळेला आपण दोन्ही बाजूची शोल्डर विणू शकत नाही. ज्या बाजूला आता ह्या बाजूला धागा आला आहे माझा, तर मी ह्याच बाजूची शोल्डर 1 इंचापर्यंत पहिले कंटिन्यू विणून घेणार. ती शोल्डर माझी जशीच्या तशीच राहणार, ती मी आत्ता विणू शकत नाही. आता ही जी शोल्डर चालली आहे ही शोल्डर मी पुढे 1 इंचापर्यंत विणणार. मग 1.5 ते 2 मीटरपर्यंत धागा कटिंग करणार ह्या शोल्डरचं विणकाम झाल्यानंतर. आणि ह्या शोल्डरचे हे सगळे टाके मी दुसऱ्या सळीवर उतरवून घेणार.
जसेच्या तसे 30च्या 30 टाके मी 1 इंच पूर्ण शोल्डर विणल्यानंतर मी दुसऱ्या सळीवर घेणार आणि मग त्या बाजूची म्हणजे तिकडची शोल्डर विणायला चालू करणार। आता हे विणकाम मी 9 नंबरच्या सळीवर केलेलं आहे, म्हणजे बॉर्डर पण मी 9 नंबरच्या सळीवर विणली आहे आणि वरचं जे पॅटर्न आपण विणले बकुळीच्या फुलांचं ते पण मी 9 नंबरच्या सळीवर विणलेलं आहे। पण आता ही शोल्डर झाल्यानंतर जी मी सळी घेणार आहे ती 10 नंबर आहे, कारण प्रत्येक वेळेला आपल्याकडे 9 नंबरची सळी अवेलेबल नसणार आहे किंवा माझ्याकडे तरी इतक्या सळ्या नाही आहेत 9 नंबरच्या, म्हणून मग मी माझ्याकडे जी सळी आहे त्या सळीवर ते टाके उतरवून घेणार आहे। त्याच्याने काही फरक पडत नाही तुमच्या पॅटर्नमध्ये। आणि मग ही 9 नंबरची सळी मी इकडच्या शोल्डरमध्ये वापरणार आहे। हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हा मधला गळ्याचा भाग दिसतो कटिंग झालेला। 1-1 इंच आपल्याला वरती वाढवायची आहे शोल्डर। त्यासाठी मी 4 रो फक्त विणणार आहे। 1 इंच वाढवण्यासाठी गळा कटिंग नंतर मी 4 रो वाढवणार। असं आपले पुढे गळा कटिंग असल्यामुळे आपण त्या बाजूची शोल्डर नाही विणू शकत, म्हणून ही शोल्डर 1 इंचापर्यंत कंटिन्यू विणून घ्यायची आहे।
तर आता तिकडची शोल्डर माझी कंप्लीट झाली आणि मी तिथे ते शोल्डरचे टाके दुसऱ्या सळीवर घेऊन ठेवलेले आहेत आणि 1.5 ते 2 मीटरचा धागा घेऊन नंतर मग मी कटिंग केलेलं आहे। आता इथे परत मी त्या 9 नंबरच्या सळी लावल्यात आणि तिथे आपल्या लोकरीच्या गुंडातला धागा अटॅच केला आहे, म्हणजे गाठ बांधून घेतली आहे आणि आपलं हे विणकाम मी ह्या शोल्डरचं चालू केलेलं आहे आणि हे पण मी 1 इंचापर्यंत वरती वाढवणार आहे। अशा पद्धतीने दोन्ही शोल्डरसाठी मी वरती गळा कटिंगपासून 4-4 रो वाढवल्या आहेत। तर याच्या पुढचा भाग बघण्यासाठी तुम्ही वूलन वंडर स्टुडिओ या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा। तसेच बेल आयकॉनचे बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल। थँक्यू, धन्यवाद।